कोणताही पदार्थ करताना बाईचं कौशल्य पणाला लागतं बघा. ज्या वेळेस एखादा पदार्थ चांगला होतो ना, त्याच वेळेस असं म्हटलं जातं, की बाई सुगरण आहे. तर बघा उपमा करताना काय करायचं, तर जिरी, मोहरीची फोडणी द्यायची. त्याच्यानंतर उडीदाची किंवा हरभऱ्याची डाळ चांगली तेलात तांबूस रंगावर भाजायची. त्याच्यानंतर कांदा, हिरवी मिरची, शेंगदाणे, कढीपत्ता चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचे आणि त्याच्यानंतर रवा तुम्ही सेपरेट भाजून घेतला तरी चालतो हलकाशा रंगावरती किंवा मग त्याच्यासोबतच भाजला तरीही चालतो. तर हे बघा हलकासा रवा भाजून घ्यायचा, त्याचा रंग बदलू द्यायचा नाही आणि नंतर आपण जेवढा रवा घेतलाय ना, त्या रव्याच्या तिप्पट पाणी ओतायचं गरम. थंड पाणी ओतायचं नाही. कारण गरम पाणी ओतल्यानं काय होतं, गरम पाणी ओतल्यानं रवा फुलतो आणि मग त्याच्यानंतर काय करायचं त्याच्यामध्ये कोथिंबीर बघू किती वरतून छान दिसतोय. कोथिंबीर पेरायची. हो.